जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारिक संजीवनी जय देवी अशोक वनात लावल्या तुळशी दिलीपरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. अरे वा, हे वहिनींचा किचन हॉल मधून आतमध्ये आल्यानंतर आपण येतो किचन मध्ये. तुझ्या पूजनी माझ्या पदरी याहून काही नाही सेवा मानून घे आई सेवा. आली आली लक्ष्मी आली. कुठे आली? वहिनींच्या घरी आली. तुम्हाला सरप्राईज. एक घर तुम्हाला दाखवलेलं ते कुठलं? शिल्पा वहिनीचं, आमचं जुनं घर. आणि ह्या उद्यापनाला तुम्हाला दुसरं घर दाखवतोय. वहिनी बोला. हो, या माझा घर, नवीन घर, समोरासमोर परब किचनच्या. महालक्ष्मी आंब्याच्या व्हिडिओ मध्ये असा याच्यावरनं ओळख. होय होय होय, इले आंबे इले. नाही व्हिडिओ दा तुमका खाली पाहिजे तर लिंक देतो. हा, त्याच्यामध्ये तुम्ही बोलू शकता. आता वहिनीला मी बोलली बघा, लक्ष्मीसाठी तुम्ही हे उद्यापनाचं दिवस निवडला तर म्हणाल्या तुम्ही गाणं गाऊ शकता. तूच दिलेली मंजुळवाणी डोळ्यामधले निर्मळ पाणी तुझ्या पूजनी माझ्या पदरी याहून काही नाही सेवा मानून घे आई सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी येई सेवा मानून घे आई सेवा मानून घे आई. आम्ही आज महालक्ष्मीची 5 गुरुवारची सेवा केलेली आहे. ती देवीने मानून घ्यावी हीच आम्ही त्याच्यातून या गाण्यातून देवीला आम्ही काय म्हणतात ती प्रार्थना केलेली आहे. पूजा पण त्यांचं झालेलं आहे. तर आता काय हळदी पूजा झाली आहे मांडून, आता हळदी कुंकू. पहिले 5 सवाष्णी व्हायचं. हे माझे शेजारचे आपले 5 सवाष्णी गेले. त्याच्यात 4च दिले, त्यात माना करता सर्व जग बसवले. आणि हे बघा कुमारी काही तसं केसात कायच नव्हतं. क्या बोल रही थी? गणपती बाप्पा मोरया बोल. बोल जल्दी. गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया बुद्धी मामाची जय. चला आता या पोरीन सुरुवात केल्या गणपतीच्या नावान. तशी प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात गणपतीच्या नावाने होई. तर आता मी नाव घेते. शेवगावचे गजानन महाराज, शेवगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साई, श्रीकांतरावांचे नाव घेते भार्गवची आई. चला. या आमच्या दंदने बहिणी त्या नाव घ्यायला सुरुवात करतील. चला बोला. अशोक वनात लावल्या तुळशी अशोक वनात लावल्या तुळशी दिलीपरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. अरे वा, मस्त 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 मस्त. आता दुसरं नाव कोण घेणार? तुम्ही घेता? आता लेटेस्ट जुळवलेलं मी. नाही नाही, असं जुळवलेलंच पाहिजे. हंड्यावर हंड्या हंड्यावर हंडा हंड्यावर कळशी हंड्यावर हंडा हंड्यावर कळशी सतीश रावांचं नाव घेते महालक्ष्मीच्या उद्यापनाच्या दिवशी. नाही नाही, मस्त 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 जुळवला. आता ह्या चलेगा ऐसा कुछ नहीं, ले लो. ह्या भाभी आता नाव घेणार आहेत. कुछ भी लो, ऐसा हरे राम हरे कृष्ण कृष्णा आना चाहिए ना. बरोबर. हाँ, कृष्णा कृष्णा हरे हरे कृष्णा हरे हरे. नाही, ये भी अच्छा है. हाँ, बाजित मेथीसी मी सचिन रावाची प्रीतीसी. मस्त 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 मस्त. या सगळ्या सम्राट मधल्या आहेत, वहिनीच्या बाजूंच्या. चला आता वहिनी तुम्ही काहीतरी बोला. मी महालक्ष्मीच्या देवी स्वरूप आपल्या सवाष्णी असतात. त्यांच्यासाठी आपण आजच्या गुरुवारी, शेवटच्या गुरुवारी उद्यापन म्हणजे आपण कुमारिका 9 किंवा 8, नाहीतर सवाष्णी 7 किंवा 9 अशा करून त्यांना हळद कुंकू फूल आपल्या परिस्थितीनुसार यथाशक्तीनुसार काही देऊन त्यांना आपल्या घरी त्यांचे पाय लागावे. हळद कुंकू हे मेन आहे, ते द्यावे. आणि त्या लक्ष्मी स्वरूप असतात म्हणून त्यांचा आपण तांदूळ वाहून अगदी मनाप्रमाणे पायासुद्धा पडावे, कारण त्या लक्ष्मीच्या स्वरूप असतात.
चला आता एवढं सांगितलं ना उद्या पण काय करणार, नाव घ्या आता. हा, नाव घ्या वाटत नाही मला लाज, नाव घ्या वाटत नाही मला लाज, शांताराम रावांचं नाव घेते उद्यापन आहे आज. आयुष्मान काका सकाळी गावले, थोडासा असा हे गॉसिप हो आहे ना म्हणून वहिनी करता. हा, गजाली मालवणी गजाली ह्या आपल्या पालव काकी. गेल्या गुरुवारी घातलं आम्ही, ते का गावचा होता ना, मग ती आपण मिया नव्हतंय, मिया माहेरी गेलेलं आहे. हा 2 दिवस नव्हतंय मिया, मी काढतो ना ती म्हणून काय नाही चालता. 4थ्या गुरुवारी नाही तर 5व्या गुरुवारी देवी सगळा मान होता, सगळे खूप लोकांनी घातल्याने. हा 4थ्या गुरुवारी माझ्या भावाच्या बायलेन पण 4थ्या गुरुवारी घातल्या म्हणून मी गेलेलं आहे. हे आमचे कोडियन काकी, आपल्या तुळशीच्या लग्नाच्या व्हिडिओत असं त्यांच्या दारातली तुळस. यंदा तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओ नाही, आमका सुयेर होतो तर म्हटलं कसं करायचो, सर्वच सुयेर होतो, कसा करणार. तर काकीने प्रसाद भरपूर बनवून ठेवल्याने होतो. हे आमचे सोसायटीच्या सेक्रेटरी आहेत, तशा माझ्या ताई आहेत. अडीअडचणीला कोरोनाच्या वेळेला भरपूर त्यांनी फोनवर का असे ना भरपूर साथ दिली. आता त्या नाव घेत आहेत. आणि त्यांची खास अशी ओळख सांगा, त्यांचं ओळख करायची गरज नाही, त्या नर्स पण आहेत, नायर हॉस्पिटलमध्ये. खाली कमेंट मध्ये नंबर आणि त्या धावून सुद्धा येतात, मदत करतील. त्यांना असं काय नाही की माझा समोरचा बाबा मित्र आहे की दुश्मन आहे, कोण आहे. जो आजारी आहे त्याला त्या धावून जातात. मला म्हणतात आईना काय वाटत असेल नायर हॉस्पिटलला आणा, कोणाचं काय असेल आणा लगेच. ही त्यांची स्वभाव आहे. तुम्हाला नंबर हवा असेल, कुणाला मदत हवी असेल, नंबर असा सोशली नाही देणार, तुम्ही व्हॉट्सअप दिला तरी चालेल. चालेल ना. बघा चालेल ह्याच्यावरच ओळखा किती आमच्या सेक्रेटरी मॅडम. मी मॅडम नाही म्हणत, मी त्यांना ताईच म्हणते. हो, ताईचा मोठा मान आहे ना, ताई झाल्यानंतर मॅडम म्हणतात. जीवन म्हणजे सुखदुःखाची खेळ, दिनेश रावांचं नाव घेते हळदुकुंकवाची आहे वेळ. ही माझी मैत्रीण श्रुती कदम. तुम्ही याच्या बारशाच्या व्हिडिओमध्ये पण बघितल्यात, हळदी कुंकूच्या व्हिडिओमध्ये पण बघितलात आणि त्याच्यानंतर माझ्या ओटभरणीच्या व्हिडिओमध्ये पण आहे. हा, तर तिने ह्या 5व्या गुरुवारी उद्यापन केलं, 4थ्या गुरुवारी नाही. तर तू काय विचार केलास? कारण मी तर 4थ्या गुरुवारी करणार होती, पण चला आता हिला विचारूया, हिने काय विचाराने 5व्या गुरुवारी आज उद्यापन केलं. आता हा मार्गशीर्ष महिन्यातला 5वा गुरुवार होता, म्हणून मी या गुरुवारी उद्यापन करायचं ठरवलं, म्हणजे 5वा गुरुवार म्हणून. असं बाकी असं विशेष असं काही नाही. आता ज्यांना करायचं त्यांनी 4थ्या गुरुवारी पण केलं उद्यापन, पण म्हणजे मला असं वाटलं की मार्गशीर्ष महिन्यातला हा गुरुवार आहे म्हणून आपण करावं. हां, 5 गुरुवार योगायोगाने आले तर तिने म्हटलं करावं मनाने, म्हणजे ज्याने त्याने आपापल्या मनाने केलेलं आहे. 4था किंवा 5वा, बरोबर की नाही? शास्त्रशुद्ध असं काय नाही. भटाक विचारलेलं आहे काय? नाही अजिबात नाही. चला आता घर दाखवते. ही सुरुवात होते हॉलपासून. त्याच्यानंतर इथे वहिनींचा हा देवारा आहे, त्याच्या खाली वहिनींनी आपलं उद्यापना देवीचा मान मांडलेला आहे. हा, त्याच्या पुढे आपण असं जाऊया. इथे बघा, इथे टीव्हीचं शोकेस आहे, मराठमोळी सरोजिलेली आहे, मालवणी खै गेला आहे. यावा आता माझ्या किचन मध्ये यावं. हे बघा, हे वहिनींचा किचन. हॉल मधून आतमध्ये आल्यानंतर आपण येतो किचन मध्ये. वहिनीने आज काय काय बनवलं आहे आपण बघूया. या लवकर. वहिनी आणि प्रसादासाठी काय बनवलंय ते पहिलं दाखवा. सुरुवात गोडापासून. शिरा, त्याच्यानंतर पनीर मटरची भाजी. जरा दाखवा तरी. बघा, हा, ही बघा पनीर मटरची भाजी. हा, आणि त्याच्यानंतर आपला ह्या गोडी डाळ, वरण. हा, त्याच्यानंतर पाल्याची भाजी मेथीची. होय, सालाबाद प्रमाणे पाल्याची भाजी, भात आणि पुरी. हा, जेवण सगळा रेडी आहे. आता दैनिक नैवेद्याचा पान काढू कोया, श्रीखंड, आणखीन गोड भात तर लावलेलोच. आणि हे वहिनींचा फ्रीज इथे. माझा फ्रीज. आता तुम्हाला जेवण दाखवलं, फ्रीज दाखवलं. आता सगळ्यात शेवटी राहतो आपला बेडरूम. पंखा बंद करूया नाही तर व्हॉइस येणार, म्हणून इथे आमचा छोटूसा भार्गवला आम्ही झोपवलेला आहे. इथे वहिनींची वॉशिंग मशीन ठेवली आहे, कबाट आहे
आणि इथे मस्तपैकी जाळी लावलेली आहे, घड्याळ आहे, इथे आई बसली आहे सोफ्यावर बघा स्ट्रक्चरला मॅचिंग साडी बरोबर. हा त्याच्यानंतर अशी छोटी छोटी अरेंजमेंट वहिनीने काय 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 केलंय, पण सुटसुटीत आहे, कुठेही अशी गर्दी नाही, किचकट नाही की खूप सारं सामान सगळ्यांनी सगळं सामान भरून भरून घर असं. आणि इथे काय दाखवायची गरज नाही, या दोन काय असतं ते सगळ्यांना माहितीये. आणि परत आलो आपण अशा प्रकारे वहिनींच्या हॉलमध्ये. हे आहे वहिनींचं सुंदर असं घर. आता काय असतात, नाव कोया आणि जाऊ कोया ही दोन असतात. चला आता आरतीक थोडं आज उशीर झालो, तरी पण एवढं नाही उशीर झालो. आरती आता आटपून घेतो आणि महानैवेद्य आम्ही बसतो जेव. चला पहिली आरती. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणधुनुती गुंपुरे चरणी घागरिया. जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव दुर्गे दुर्गट बारी तुझ विन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी महिषासुरमदनी सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदाशा क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहर तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देवी महिषासुरमदनी सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसी नाही सारी शमले परंतु न बोले काही. साई वाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावशी लवलाई. जय देवी महिषासुरमदनी सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पायीन रूप तुझे प्रेमे अलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव बंधू सखा त्वमेव विद्या द्वैर्णं त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसे दिवे वा बुधात्मना वा प्रकृती स्वभाव करोनी अख्यल सकल परस्मै नारायणावित समर्पयामि. अच्युतौ केशव राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवरी श्रीधव माधव गोपिका वल्लरं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे. बोला गणपती बाप्पा बोला अंबे माते की महालक्ष्मी मातेची नवदुर्गा मातेची कुलस्वामिनी आईची जीवदानी आईची कलावती आईची रेणुका मातेची कालिका मातेची नवदुर्गा मातेची जय. चला आरती द्या सगळ्यांना. आरती लाव आणि ही पप्पाची. आज तसं दरवर्षी आमचं नेमलेलं बेत असता काय माहितीये तुमका, असंच सांगतंय गजाली म्हणान की ती नालासोपाऱ्याची जावा ना ती सुद्धा येता, म्हणजे मी या नालासोपाऱ्यावाले आणि हे वहिनी तिघा मिळून करतो. पण आज ती योग नाही, तिका अडचण येते. तर आता वहिनी सांगतली स्पेशल मॅसेज. जरा त्यांना खूप दुःख झालं, म्हणजे त्यांचा निर्मोड झाला. ते म्हणतात ना घर असं भरलेलं नाही वाटत आहे, कमी वाटते. पण त्या अशा तरी पण जेवढा उत्साहाने करता येईल तेवढा उत्साहाने त्यांनी हे उद्यापन केलं. दरवर्षीप्रमाणे मी वाट बघत होते
दुपारी 3 वाजता मी डोळ्यात औषध घालून जरा पडलं होतं, तेवढ्यात फोन इलो की मम्मीला सांग सोनम काकीला अडचण आली. तर सोनम इतकी ढसाढसा रडून, काका तुम्ही आलेच पाहिजेत. जेवढं मुलीला वाईट वाटलंय तेवढं मला नाही, हिने केला, काकीने केलेला फोन, काकीने केलेला. पण तो फोन ठेवला तिने आणि मला मेसेज दिला. तेव्हा मग मी उठली, नि जेवणाक लागलंय. तेवढं वदक करून सगळा करून आता एवढं वेळ झालो आणि आता आमची पूजा मस्त संपन्न झाली. फक्त थोडंसं मनाच्या कोपऱ्यात जरा वाटलं की आपली बाबा माणसं येईल नाही. दरवर्षी माझं घर पूर्ण भरलेला असता. आमचा कुटुंबच एवढा मोठा हा ना की आमका असं म्हणतात ना, बाकी कोणाची गरज नाही. एवढा मोठा कुटुंब. अशी आमची ती साक्षी येता ना, यंदा हिला नाही ता सांगता तुमचं कुटुंब एवढं मोठं ना की तुम्हाला कोणाला बोलवायची गरज नाही. आता आणखीन आमच्यात भर इलो आमचं बाबू. कुटुंबात आणखीन एक प्लस पॉइंट. चला आता आमच्या देवीची पूर्ण अशी पूजा विधी सगळं झालेला असा. तुमका कशी वाटली आमची यावेळेचा उद्यापन ता सांगा. थोडंसं मूड ऑफ असता पण काय नाही, चांगला झाला. आणि तुम्ही सांगा नावं कशी घेतल्यानी आता आमच्या सोसायटीतल्या बायकांनी ती पण सांगा. खायचं नाव आवडलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. परब किचन जाता लाईक शेअर सबस्क्राईब करा. नेहमी हसत रवा, खात रवा आणि आमच्या नवनवीन व्हिडिओ आणि रेसिपीसाठी परब किचन पाहत रहा. टाटा, बाय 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 बघा बाय करता हात वर करून. हाय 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 हाय.